मम्मी गोभी का पराठा बना दो, खाओगी? बना दो बेटा, टेस्टी बनाना। ती बोलली बाळा तू कुठे चालला, जा तू तर ऑलरेडी उशिरा आला. यू डोंट इवन लव मी, कसले रे कमी सांगू का मम्मीला तू बनतो शाणा. माझी सासू तुझी मदर ए माझी होणारी हमसफर. आय लाईक युअर ब्युटी, आय लाईक युअर फॅशन, तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे. बहुत अच्छा बना है।